तर तुला सूरज कसा वाटतोय? लय भारी वाटतं मित्र. काय सांगू तुम्हाला की जो बोलतो बैलगाडी क्षेत्रातला देव त्याला मी आज स्वतः पकडलाय. आपण कधी आले इथे? काल रात्री आले. आणि इथे आपला जोंटे इकडे आणल्यापासून थोडा अग्रेसिव्ह झाले, तर त्याबद्दल काय सांगणार? नाही, पहिला एवढा अग्रेसिव्ह नव्हता, पण इथे आल्यापासून जास्त अग्रेसिव्ह झाला. नवीन जागेवर आणि तरी पहिला कोणाला मारत नव्हतं. आणि आता आपल्याला इथे आपल्याला तुम्हाला नाही मारत? नाही मारत. इथे आपली पोरं त्यांना नाही मारत. नवीन माणसांना नाही नियोजन तुमच्याकडचं आणि इथलं यामध्ये काय डिफरंट वाटतं का आपल्याला? दादाची दावण दादाची दावण आहे आणि तिकडे पण दादा सगळं नियोजन करतो जोंट्याचं. तिकडे सुद्धा हा दादाचं नियोजन. आणि या आधी आपल्या जोंट्याचं नियोजन कसं होतं? पण दादांकडेच नियोजन होतं पूर्ण. नाही, नाव लागायचे आपल्या 50-50 नंबर लागायच्या आधी? त्याच्या आधी मी करायचं नियोजन आणि दादांच्या आल्यापासून दादा नियोजन करतो. नक्कीच. आणि आज काय आपण जोंट्याला इथे आणल्यापासून मुंबईला आणल्यापासून आजचा आपला म्हणजे समोर तुमच्याकडचा आपल्या घरचा तिकडं वातावरण कसं असलं? तिकडं वातावरण नाराज आहे सगळे, पण आता कसं आहे माहिती आहे का, नाव करायचं आहे म्हणजे काहीतरी केलं पाहिजे. आता सोन्या जाऊनला बांधला त्याला म्हणजे नाव झालं त्याचं, आता पळून बाकीचं करायला. आता फक्त दावणीला येऊन नाव एवढं मोठं होतं आणि नक्कीच आता मुंबईमध्ये बिंजोड आड्डी खेळणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला? पहिल्यांदाच आपला बैल मुंबईमध्ये आलाय आणि त्याचा पल एवढा आहे की सगळी लोकं एक्सायटेड आहे. म्हणजे सर्व लोक बोलत आहेत की हा जो देखना अत्यर आहे तो 50-50 या दावणीला आल्यानंतर खूप मोठं नाव करेल, लंबी रेस का घोडा म्हणून संबोधतात. तर काय सांगाल? आता हा खिल्लर जातीचा बैल आहे, त्यामुळं 100% हा लॉंग टाईम चालणार आहे. आणि बाकी माणसांची बघण्याची इच्छा आहे त्याला पळताना किंवा त्याला गुळाला बघण्याची इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होईल. दादा, एक खूप मोठा प्रश्न आहे, मला माहित नाही विचारावं का नाही, पण काय वाटतं सोन्याच्या बरोबरीला येऊ शकतो का आपला हा जोंटे भाई? सोन्याच्या बरोबरी कोण करू शकतो? कोणीच नाही. सोने आणि जोंटे होईल 100%. तुझं नाव पण घेतलं जाईल, पण सोन्याच्या बरोबर नाही होऊ शकेल, कुठल्याच बैलावर होऊ शकेल. सोने. तर दादा, बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून म्हणजे त्याच लेवल आणि तोच जो आपला रुबाबात सोन्याला ओळखला जातो, काय सांगाल त्याच्या फॅन फॉलोइंग बद्दल? आणि जेव्हा तुमचा आनंद काय होता, म्हणजे जेव्हा तुम्हाला समजलं का आपला जोंटे बैल हा सोन्याच्या दावणीला असणार आहे? म्हणजे आम्हाला पहिल्यापासून म्हणजे नाव 2002 पासून सिरियल बघण्याचा आणि त्याच्यानंतर त्या काळात का सोशल मीडिया नव्हता, जेव्हा सोशल मीडिया आला तेव्हापासून आम्हाला म्हणजे प्रत्येक जण फॅन असतो एका बैला. आम्ही पहिल्यापासून मीच नाही, आमच्या प्रत्येक पोरग सोन्याचा फॅन असल्यामुळं मग आता आमचं जास्त काही कॉन्टॅक्ट नव्हतं, पण आपली इच्छा होती की दादांबरोबर आपलं काहीतरी कॉन्टॅक्ट व्हावं. आणि त्यात ती मागच्या मॅटरमुळे मग त्या ह्याच्यात मग मी दादांना कॉल केला की दादा माझा बैल आहे असा असा, आणि त्यांना त्याची पळली मी व्हिडिओ दाखवली सोन्याची. आणि दादांची तिकडे कसं नेटवर्क जास्त आहे सातारा भागात, दादांचं नेटवर्क जास्त आहे. दादांनी चौकशी केली, त्यांना पण पसंत पडला आणि मग त्याच्यानंतर दादांच्या नियोजनाला बैल पळतो. आणि दादांचं नियोजन म्हणजे नक्कीच जो बैल आहे तो 100% मोठा होणार आहे. तर दादा, म्हणजे तुम्ही आता काय आपला जो बैल आहे त्याच्या संगोपनासाठी तुम्हीच थांबणार आहेत का कसं काय असणार? ओके. आणि भाऊ दादा, या व्यतिरिक्त आपला बैल आपल्याकडे कोणता? बैल नाही, आपल्याकडे गाय आहे जोंटेचे आहे, ते आता बैल झाले, बाकी बैल नाही. घरचाच बैल सांभाळा, बैल विकत घेऊन आपण सांभाळ, घरचा बैल आणि वरखिला. नक्कीच दादा, धन्यवाद दादा. धन्यवाद. आणि नक्कीच हा जोंटे आपल्या तुम्ही सांगितल्याप्रमाणे सोन्यापर्यंत नाही, पण जशी लोक बोलतात जोंटे होऊ शकत नाही, पण जोंटे जोंटे होणार. पण दादा, खूप लोकांची आशा आहे का हा बैल नक्कीच तिथपर्यंत त्या 100% चालू. 100% चालू. 100% चालू. 50-50 ब्रँड आहे खाद्यावाला, 100% अशीच आशा करतो की जोंट्या हा मोठ्या सोन्यासारखा खूप मोठा व्हावा. आणि शुभेच्छा देतो तुम्हाला येणाऱ्या या पहिल्याच बिंजोडच्या शर्यतीसाठी. आणि बघा जोंट्या, धन्यवाद. तर गाईज, आज आमच्या गावात आले मोठे युट्यूबर आतिश म्हात्रे आणि सूरज दातीलकर. आतिश
आणि सूरज बिझी आहे बघू शकता तुम्ही सगळी तर गाईज इथे सूरज दातीलकर आले अंतरलिशा. सूरज तुला कसा वाटतं बैला जवळ आले तर? बैल म्हणजे माझा खरं तर फेवरेट सर्वात आवडता बैल सोन्या म्हणून आहे. तर सोन्याला बघितलं ना खूप आनंद झाला. मी खास करून घाटावर जाणार नव्हतं, मी जस्ट टाइमपास म्हणून यूट्यूब चालू केलेला माझे फिशिंगचं कंटेंट आणि बाकी असायचं. बट जसा मी सोन्याला बघितलं ना त्याचा पल वगैरे मला खूप आवडला. मी त्याला बघायसाठी खास बोरजाईवाडीला देखील गेलो होतो आणि खूप छान वाटलं. तेव्हापासून खूप मला आवडतात ही बैल आणि जय दादाचा स्वभाव. तसेच सोनार पाड्याची मी नेहमी म्हणतो सोनार पाड्याची सोन्यासारखी माणसं आपल्याला लाभलेली आहेत जी नक्कीच खूप चांगली आहेत. म्हणजे खूप चांगलं वाटतं. थँक्यू. धन्यवाद. तर काही आमच्या गावात आले आतिश म्हात्रे शिड्डूंशा. तर आतिश तुला कसं वाटतं बैला जवळ आले तर? खूप आनंद झाला आणि आम्ही खूप आधी येण्याचा प्लॅन केलता पण जोंटे आपला तिकडे घाटा होता आणि सोन्या पण घाटा होता. त्याच्यामुळे कारण का जोंट्याचं तर आपण पहिल्यांदाच बघितलं आणि सोन्याचा आपला खूप वेळेला भेट होत राहते आणि खूप भारी वाटलं. आणि जोंट्याचं आणि सोन्याचं जोंट्यालासुद्धा देखील बघितलं आधी व्हिडिओमध्ये बघितलेलं तेवढं म्हणजे छोटंसं वाटत होतं पण आत्ता रिॲलिटीमध्ये बघितलं जसं बघितलं त्यापेक्षा खूप जास्तच म्हणजे बॉडी लुक म्हणजे खूप चांगलं आहे आणि नक्कीच पल बघण्यासाठी खूप उत्सुक असणार प्रत्येक जण आहे. आणि सोन्याचं तर काय सोन्या सांगू शकत नाही कारण का सोन्याचा जो आधीपासून क्रेज आहे तो क्रेज वाढत चालले आणि जो बॉडी लुक बघाल तुम्ही आत्तासुद्धा एवढं वर्ष होऊनसुद्धा तर सोन्याचे बॉडी लुक खूप ॲक्सिव्ह म्हणजे ॲग्रेसिव्ह आहे. खूप भारी वाटतंय. नक्कीच बघायला भेटेल आपल्याला. धन्यवाद. धन्यवाद तुला पण. इकडे इकडे. तर गाईज तुम्ही बघू शकता युट्यूबर आहे सूरज दातीलकर. खूप जास्त मित्रांना आनंद होतोय की मोठ्या सोन्याला मला हात लावायला भेटते आणि आपण मोठ्यामध्ये आणलेला आहे. भारी असं बनवलेलं आहे बसण्यासाठी वगैरे. तर तुला सूरज कसा वाटतं? लय भारी वाटतं मित्र. काय सांगू तुम्हाला की जो बोलतोय बैलगाडी क्षेत्रातला देव त्याला मी आज स्वतः पकडलाय. आले आज सोन्या गोट्यामध्ये आता जस्ट आणले तिथे गेले. सूरज ड्रीम पूर्ण झाला का? ड्रीम पूर्ण झाला भाई. जो म्हणजे खूप लोकांचा ड्रीम असेल आणि संकेतनी भाई संकेतनी सांगितलं खूप छान वाटतं. आज आम्हाला संकेत भाऊ यांनी बोलवला. खूप खूप आभारी. तर गाईज आमचा भाऊ आले अंजूरवरून भिवंडी अंजूरवरून. तर भाऊ तुला कसं वाटतं सोन्याजवळ आलं? मस्त वाटला. खरं तर माझी गेल्या वर्षापासून इच्छा होती की एकदा सोन्याच्या गोठ्यावर व्हिजिट करावं. तर ती तर माझी इच्छा पूर्ण झाली. आणि जयेश दादा यांची खरेदी जी तुम्ही बाजूलाच बघताय जी नवीन खरेदी आहे जॉन 50-50 तो पण आपल्याला बघायला भेटला. खरंच आज खूप आनंद आहे मी. आणि लवकरच आता जयेशदा पण इथे येणार आहे. ती पण व्हिडिओ तुम्हाला म्हणजे मुलाखतीची व्हिडिओ आमच्या चॅनलवर बघायला भेटेल. तो व्हिडिओची मजा घेत. चॅनलचं नाव सांगा तुमचं? चॅनलचं नाव माझ्या महेश मनेर आहे. नक्कीच माझ्या पण चॅनलला व्हिजिट करा आणि प्रेम द्या. थँक्यू. सांगतात आम्ही बदाम वगैरे तर हा प्रकार काय बोलतो? कोण बदाम बिदाम घालत नाही. फक्त हे सर्वांचा सर्व हेच खायला घालतात. ज्या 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 पद्धतीने म्हणजे परिस्थितीनुसार तो जो तो खायला घालतो. काजू बदाम कोण घालत नाही. बैलांचा खाणार तेच बैल खाणार काजू बदाम खाणार नाही. म्हणजे आता याचं काय गोलू वगैरे बनवू हा हे मिक्स करून याचं गोलू बनवून त्याला खायला बरोबर. आणि जॉन्टायटी काय करतो? जॉन्टायला पण हेच खाणार असतो. डायरेक्ट खातो हा तो त्याच्या मनाने. आपण इथे आल्यावर खातो पण 2-4 दिवस लागतो त्याला. ते संकेत म्हणजे 2 टाइम खाणं द्यावं लागतं हा या प्रकारचं होत असतं? हा दोन्ही टाइम आज खाणार. सकाळ आणि संध्याकाळ? सकाळ संध्याकाळ पण. आणि सकाळचं टाईम काय आहे खाण्याचं? सेम टाईम सॉरी फक्त सकाळी 9-10 च्या दरम्यान संध्याकाळी 7-7:30.
आणि बाकी चारा म्हणून आपण काय देतो, गवत का ऊस वगैरे का? पावसाला जर सीझन चालू आहे त्याच्यामुळे या गवतात जास्त पावर असतं, मग तो गवत आम्ही देतो. बरोबर. सीझन वाईज जसं सीझन असेल तसं गरमीचा असेल कोथिंबीर हे बीट गाजर मक्का हे सर्व असतं. आणि बाकी बैलांसाठी ज्वारी बाजरी किंवा मका वगैरे टाकाय? हां ते सर्व म्हणजे जेव्हा त्यांचं सीझन असेल ना ज्वारी बाजरीचा जय दादा नेहमी म्हणत असतो का मला कॅमेरामध्ये आणता, पण खरे कलाकार तुम्हीच असा जे बैलाचे तसेच त्याचं पालन पोषण करत असत. कसं वाटतं जेव्हा दादा असे बोलतात म्हणजे तुम्हाला पूर्ण श्रेय देतात? आम्हाला प्राऊड फील होतो कारण की आम्ही अशा बैलाच्या म्हणजे आम्ही जे सेवा करतोय तिच्या बैलाचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दादा जेव्हा बोलतात तेव्हा आम्हाला पण अभिमान असतो. असं मी एकटा नाही करत आहे, पूर्ण टीम आहे आमची. तर साक्षीत आपलं पूर्ण टीम म्हणजे कोण कोण असतं त्याच्यामध्ये? ते पोरं आहेत, सर्वांची नावं नाही घेऊ शकत, खूप जास्त पोरं असतात. ओके बरोबर. म्हणजे या बैलाची एवढी जास्त नाव राहिला तर चालू राहिलं पाहिजे. पूर्ण टीम असते, कमीत कमी 10-12 लोकांची टीम असते. हां पोरं असतात सर्व. आनंद कसा आहे आपला जॉन्टे पण आले आणि मोठा सोने पण आले, काय बोलशील आनंद? आनंद आम्हाला सोन्याने प्रत्यक्षातील आम्हाला सोन्याने आनंद दिलेला. आता अपेक्षा जॉन्टे करणे बघू जॉन्टे कसं. प्रत्यक्षातीला सांगितलंय तर सांगशील एखादा अड्डा? आमची मेन आमच्या मेहनतीचा फल आम्हाला ओल्याच्या अड्ड्यात भेटला हीच अपेक्षा होती. कारण का खूप शर्तीसाठी आणि त्या ती शर्यत होण्यासाठी आम्ही बैलावर खूप मेहनत घेतली. आम्ही 3-4 महिने बैलाला शेकवत राहिलेलो, पायासाठी ट्रीटमेंट बोलल्या वगैरे सर्व आम्ही ओके केला. त्यानंतर ती शर्यत झाली, तिथेच आमचे म्हणजे आमच्या मेहनतीचा फल आम्हाला तिथे भेटला. काय होतं रिॲक्शन? काय होती तिथे रिॲक्शन? म्हणजे आम्हाला सर्वात जास्त आनंद तिथेच झाला. किती दिवस झोपला नाही? झोपच येत नव्हती या शर्तीसाठी की म्हणजे आम्ही जे स्वप्न बघत होतो की आम्हाला म्हणजे सोन्याची ती शर्यत व्हावा आणि सोन्याने गाडी मारावा हेच आमच्या मनात सर्व चाललेलं. आणि सोन्याने ते करून दाखवलं म्हणजे आमची मेहनतीचा फल आम्हाला तिथे भेटला. आणि काय बोलशील जॉन्ट्याबद्दल? काय बोलशील जॉन्ट्याला आम्ही आणलं आहे, एक्सपेक्टेशन काय त्याचं? जॉन्ट्याकडनं एक्सपेक्टेशन आता जसं सोन्याने म्हणजे सोन्याने तर जे नाव केलं आहे सोन्याचं नाव जॉन्ट्या राखणार, त्याच्यासाठी पण आम्ही खूप मेहनत घेऊ आणि जॉन्ट्या ते करणार. दादाला विचारायचं होतं प्रश्न, पण तुलाच विचारतो. दादाला यायला म्हणजे वेळ लागणार आहे. तर म्हणजे बघ आता आपला जो मोठा सोन्या झाला पूर्ण मोठ्या टॉपची शर्यती करायचा, जॉन्ट्याला कसं काय करणार? जॉन्ट्या पण आता थोडा लहान आहे, जेव्हा 4-7 होईल जॉन्ट्या पण टॉपची शर्यती करणार. काय वाटतं तुला जय दादा? म्हणजे आपण बघितलं प्रत्येकाचं मान सन्मान करतात, प्रत्येक ज्यांनी बैल मागितलं आपण बघितलं. एका आठवड्यात 3-3 वेळा पण शर्यती झाल्या होत्या जेव्हा जय दादांच्या नेतृत्वाखाली बैल होत होते. काय वाटतं जॉन्ट्या आपल्याला बघायला भेटेल? जसं म्हणजे चांगले पळणारे बैल आहेत आणि त्यांचा पल बघून आपण जॉन्ट्याला देऊ शकतो का म्हणजे पेरासाठी? सोन्याने जे नाव केलं आहे त्याच्या जेव्हा लोकांची इच्छा आहे दादाची म्हणजे पालक अजूनपर्यंत फेल गेलेली नाही आणि आमच्या दावणीचा गुण आहे. 35-40 वर्ष झाले आमच्या दावणीला एकसुद्धा बैल फ्लॉप गेलेला नाही. बरोबर. आता सोन्यानंतर जॉन्ट्याकडनं खूप अपेक्षा आहे आणि जॉन्ट्या करून दाखवणार आणि दादा पहिरे पण टॉपचे करणार आणि याला टॉपला देणार. तर आपण सीझन एंड होत होता आणखी एक बैल बघितलं होता पुष्पा 50 तो पण आहे, पण त्याला दुसऱ्या जागेवर ठेवलं कारण की ही बैलं काल आली त्याला आणू आपण थोडे दिवस. 3-4 बैलाचं नियोजन होत नाही. बरोबर. आणि कसे एक दोन बैल असते की पैरे वगैरे अड्डे म्हणजे अजून शर्यतीसाठी त्याला रेडी करायचं आहे, तोपर्यंत आता आपल्याला जॉन्ट्याकडे खास करून लक्ष द्यायचं. आता जॉन्ट्याकडेच लक्ष द्यायचं. आणायचं तो पण थोड्या दिवसात आणू त्याला पण. पण तिथे नियोजन ते करतात पोरं म्हणून त्यांनी ठेवला तिथे. तर जॉन्ट्या ॲग्रेसिव्ह आहे काय वाटतं? ॲग्रेसिव्ह म्हणजे आता नवीन जागेवर आले त्याच्यामुळे थोडा रागीत. बरोबर. पण त्याला जनावराला जे आपण जेवढं प्रेमाने घेणार
हे शब्द मनाला लागले तर नक्की धन्यवाद देतो तुला, खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. आणि जयेश दादा सांगत होते की डॉन्टानंतर पण एक नवीन खरेदी केलेली आहे, तर ती खरेदी आपल्या कधी बघायला भेटणार? ती खरेदी केलेली आहे पण काही प्रॉब्लेम मुले ते पाहिला जा व्यवहार झाला आहे. तो बैल पण आपण घाटावर जयेश दादा रिव्हील करते का? हां सगळे व्हाईट बोल्ड होतात, जरी कलर वेगळा असला ना तरी मी इथं व्हाईट प्युअर ब्लू असल्यामुळे बैलांचा कलर एवढा म्हणजे थोडा शाईन येतो बैलांना. तर मित्रांनो खूप चांगलं वाटते जेव्हा सोन्याच्या गोठ्यावरती येतो आणि इकडच्या लोकांचा म्हणजे बोलतात ना सोन्यावर पाडायची सोन्यासारखी लोक, खरोखरच सोन्यासारखी लोक आहेत. आणि आपला भाऊ जितू पाटील देखील सोन्यासारखा माणूस, खूप चांगलं वाटलं. खूप सगळे फ्रेंडली आहेत आणि तसेच आपल्या जी बैल आहेत बैल कशी एकदम फ्रेंडली राहतात, जसा आपला मोठा सोना बघितलाच असेल. आता थोड्या वेळापूर्वी आपण घेऊन आलो, एकदम शांत होता, तसेच शांत स्वभाव आणि सोन्यासारखी माणसं. तर मित्रांनो जितू पाटील खूप जास्त आपली मेहनत करतोय जे बैलांच्या व्हिडिओज बोला किंवा आणि खास करून म्हणजे तुम्हाला डेली शॉर्ट्स आणि डेली व्हिडिओज म्हणजे आपल्या बैलाच्या उठण्या बसण्यापासून प्रत्येक अड्ड्यापर्यंत कसा बैल आणला जातो, कसा बैल नेला जातो आणि त्याच्यामागची जी मेहनत असते म्हणजे पडद्याच्या मागचे कलाकार आहेत ना ते खरे हेच आहेत. तर नक्कीच यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवरनं आला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्कीच करा भावासाठी आणि नेहमी जितूचे व्हिडिओ बघत राहा. तर मोठ्या आता सोन्यानंतर जॉन्ट्या देखील आपला जाणार आहे मुंबईच्या अड्ड्यामध्ये, पूर्ण जी पिंजोड आहे ती गाजवायला. तर त्याचं नियोजन कसं असतं आणि काय काय त्याचे ॲक्टिव्हिटीज असतात सर्व तुम्हाला बघायला भेटेल आपल्या भावाच्या चॅनलवर. तर सबस्क्राईब करा आणि नक्कीच भावासाठी एक लाईक करा. आणि तर मित्रांनो नक्कीच इथं आम्ही आलोय सोनार पाड्याला आणि खूप भारी वाटलं, कारण का आपण बघितलंच असेल इथे जरी म्हणजे अनोळखी का होईना कोणी का नाही येऊ, पण सोनार पाड्याची जी सोन्या बैलाची मालक किंवा सर्व टीम आहे त्यांचा एवढं चांगलं वर्तवणूक आहे प्रत्येकाशी. जसं सुरत दातीलकर म्हणाला सोन्यासारखी माणसं, खूप भारी वाटलं येऊन. म्हणजे सर्वांचं म्हणजे समोरच्याला म्हणजे कोणताही मान न देत म्हणजे बघता नाही छोटा मोठा न बघता एकदम प्रेमळ स्वभावाची माणसं प्रेमाने सर्वांना आम्हाला सोय पण केली आमची थंडाविंडा आणलेला मस्त भारी वाटलं भेटून. आणि भावाला नक्की सपोर्ट करा, फुल सपोर्ट करा, भावाचा खूप मेहनत असते. नक्कीच भावा ऑल द बेस्ट. तर गाईज थँक्यू आल्याबद्दल. आतिश भाई थँक्यू, धन्यवाद. सुरज भाई थँक्यू वेल दिल्याबद्दल. खूप चांगलं वाटलं भाई, भाव तू बोलवलं आणि तुझ्याशी बोलून खूप चांगलं आणि खूप प्रेम भेटला मस्त चालू गेलं मजा गेली. चला नंतर भेटू. तर गाईज मी इथेच ब्लॉग एंड करतो. माझा छोटासाच ब्लॉग होता, मी ठरवला नव्हता ब्लॉग बनवणार आहे पण अचानक प्लॅन झाले, यूट्यूबवर पण आले आणि मी ब्लॉग बनवला. बाय बाय.